सांग बरं खरं म्हणा तुला उपवास आहे आणि म्हणा तुमच्या करता या 4 भाकरी ना तुम्हाला केलंय म्हणा. मग तू गेला ना तुम्हाला राक्षस बिक्षस आहे काय मी? मग कोणासाठी केलं एवढं? तुला खायला केलं तर उपवास दिला सोडून. कोण सोडायला लावलं उपवास? तुला ते अशक्तपणा आलेलं आहे, डॉक्टरनं सांगितलं उपवास नका करू. तू बळजबरी केली. रक्त कमी आहे त्याच्यामुळे डॉक्टर म्हणे. काही नाही मला रक्त कमी, मला मस्त रक्त आहे. मी काय अशी तुम्हाला याच्यावर दिसते करत. रक्त कमी आहे डॉक्टरनं उपवास नाही हेल्दी करायला. हेल्दी वुमन. आणि साडी तर लईच घातली जाळी जाळीची. आज ग्रे कलर आहे एवढी भारी साडी जाळी जाळी काय अरे मग ते नेटची का कायची म्हणते ना ती पाहू बरं कशी आहे. ब्रर. हे काय हे जाळी नाही मग काय ब्रासो का ही आरपार जाळी. पाय ती भाकर केवढी केली, एवढी मोठी ते ज्वारीचं आहे. ज्वारीची. म्हणजे मग काय करायची, तवा भरून. कुठं दवा बघून आहे? आपल्याला छान अजिबात भाकर. नाही आवडत बाबा. नाही आवडत तर नका खाऊ. नाही खाणार मी, चाललो हॉटेलला. जाऊ शकते चला चाललो मग. म्हणे मी 9 दिवस उपवास धरणार स्टार्टिंग केली आणि मस्त स्वतःला पहिल्या दिवशी हॉटेलमधून आणून खाल्लं. मी नाही म्हटलं मला 9 दिवस उपवास धरायचा आहे. मग मी पण टाकला तुमच्यामुळं तुमच्या डोग्याची पंचत व्हायची खायची नाही. दुग्याच्या नाव खाली सगळ्यांची चांदी. तुमची पंचत व्हायची. 2-2 स्वयंपाक करायला वेळ नाही मिळाला तिथं. सगळे कामं राहतात तसेच. म्हटलं चला आता नकोच. बरं झालं उपकार केले. चला सारखा चटणी बनवणार आहे. बटाटा चटणी, कारण की आम्हाला जायचं आहे बाहेर. खूप कुठं घाई जायचं नाही, मूर्खपणा करू नको. आज कोणती त्याची. हे कायची? मस्त. तर आज खूप इकडं आमच्याकडे पावसाचं वातावरण झालंय, तुम्ही बघू शकता. हे बघा तुम्हाला दाखवतो मी. खूप जोरदार पाऊस चालू आहे आमच्याकडे आज. तिथं एक पाठीमाग ओढावला असलेले पाणी साचलं टेन्शनमध्ये. जास्त पाणी झालं सडून जातील झाडं, त्यांना इकडे घेतो जरा. इथलं एक भरलंय गच्च. खूप पाऊस चालू आहे. मी झाडं इकडे जरा ठेवले, पाणी जास्त गेल्यामुळे ते सडून जातील. तर आता असं काय करते बघतो वरती. चला वरती. खूप पाऊस चालू आहे. पावसाचा आवाज कसा येतो पत्र्यावर. बच्चा उठ वय वर चल. आमची डुगी मोकर घाबरती कशाला विजानला. झोप तू इथं. हा इथं जाऊ नको कुठं, झोपा. मी इथंच बसत. इकडं चालू मॅडमचं काम. इकडे चालू याच्यावालं काम. काय काम करते. कुठं आलाय आता. आलं बच्ची मा इकडे चिटकून बसली. चल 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 सर इकडं चल.
चल चल चल